छान होता हा 6-7 महिन्याचा एक्सपिरियन्स. अजून 2 महिने बाकी आहे. वेट करतोय की तो मुमेंट कधी येईल, माझं बाळ म्हणजे कधी हातात असेल. सो छान वाटतंय. प्रेमाच्या नाभाची गोड ही चाहूल, नव्या नात्याचं पहिलं हे पाऊल. प्रेमाच्या नाभाची गोड ही चाहूल, नव्या नात्याचं पहिलं हे पाऊल. तू माझी राणी, स्वप्न तराणी, हसताना डोळ्यात मोत्याचा मणी. डोळ्यात दिसता तुझ्या मीच बाप, स्वप्न म्हणावे की साखर झोप. शब्दात तुझिया मधाची भूल, नव्या